नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. सदाशिवगड अमृता विद्यालयाचो वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात साजरो जालो. कारवारच्या सदाशिवगडार अमृता विद्यालयाचो वार्षिक स्नेह संमेलन शनिवार तारीख 13 जानेवारी 2023 दिसा संपन्न जालो. या संमेलनाचे मुखेल पावणे म्हणून कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश कृष्णा सैल हेमी आशिल्ले. मानाचे सोयरे म्हणून तालुका पंचायत सीईओ श्री ईश्वर कुमार कांदू तर खास पावणे म्हणून चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्ष श्री राजू एल तांडेल हेमी हजर आशिल्ले. या वेळार या कार्यक्रमात अमृता विद्यालयाच्या विद्यार्थी पालकाल्या खास आग्रह आस्तव कारवार शहरात अमृता विद्यालयाचो दुसरो विभाग म्हण येवच्या शैक्षणिक वर्षात जून 2024 प्री केजी, LKG आणि UKG या नूतन नर्सरीची सुरुवात करची निश्चित केले असून त्या नर्सरीचे या कार्यक्रमात आमदार श्री सतीश सैल हेमगेल्या हातान चालना देऊन नर्सरी विभाग सुरू करची मान्यता जाहीर केली. या कार्यक्रमानिमित्तान अमृता विद्यालयाच्या विद्यार्थ्यांन विविध तरेन मनोरंजनाच्या कार्यक्रमात भाग घेऊन उपस्थित रसिकाले मन जिंकले. पळया या वार्षिक कार्यक्रमाचे काही क्षण.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवारच्या अस्नोटीत पिप्पळगिरी हिंगा श्री ब्रह्मदेवालो वार्षिक उत्सव 15 जानेवारी. कारवार. कारवारच्या अस्नोटी पिप्पळगिरी हिंगा श्री ब्रह्मदेवालो वार्षिक उत्सव सोमवार तारीख 15 जानेवारी 2024 असून त्या निमित्तान दनपारा 1 ते 2 वाजतापर्यंत श्री ब्रह्मदेवाली पूजा तीर्थप्रसाद जातलो. तसेच दनपारा 2 ते 4 पर्यंत महाप्रसाद म्हणल्यार अन्न संतर्पण जातले. सांजेर 4 वाजताना श्री सत्यनारायणाची पूजा, रात्रीन 10 वाजताना श्रीच्या फळफळावळीचो लिलाव आणि 10:30 वाजताना श्री ब्रह्मदेव नाट्य मंडळी पिप्पळगिरी हे स्थानिक कलाकार सादर करतले. श्री सुनील विष्णू गोवेकर हांणी बरयिल्ले कोंकणी नाटक दोळे मागेल पापी हांव मागता माफी या नाटकाचो उद्घाटन आणि शुभारंभ प्रयोग सादर करतले. या ब्रह्मदेवाल्या उत्सवाक सगळे भक्तान हजर रावन श्रीच्या कृपाप्रसादाक पात्र जावचे अशें श्री ब्रह्मदेव कमिटी पिप्पळगिरी तर्फेन कळयला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.